विविध मागण्यांसाठी नंदुरबार येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. या मोर्चाचे नेतृत्व अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने केले होते. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत शिक्षकांच्या जागा रिक्त असून त्या भरण्यात याव्या, प्राचार्य व प्राध्यापक कर्मचाऱ्यांच्या हजेरीची पारदर्शकता निश्चित करण्यात यावी, पूर्णवेळ प्राचार्य नियुक्त करण्यात यावा, वसतिगृहातील विविध समस्या सोडण्यात याव्या, या मागण्यांसाठी विद्यार्थ्यांनी हा मोर्चा काढला होता. आपल्या विविध मागण्यांचे निवेदन जिल्हा प्रशासनाला देण्यात आले. आज आपण इथं जो मोर्चा बघतोय तो ITI गव्हर्नमेंट ITI मधील विद्यार्थ्यांचा आहे. त्यांच्या काही समस्या आहेत जी गेली 10 वर्षापासून जवळजवळ पेंडिंग आहेत, म्हणजे अगदी प्यायच्या पाण्यापासून शिक्षणाच्या दर्जेपर्यंतचे अशा विविध समस्या आपण 35 समस्यांची यादी काढलेली आहे. याच्यामध्ये प्यायचं पाणी मिळत नाही, अगदी त्यांना शेवाळलेलं पाणी, घाण पाणी प्यायला लागतं, 7-7 MMचे यांना मुतखडे होतात, आजारी पडतात, तरी कॉलेज प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नाही. यांना शिकवायला अपुरा स्टाफ आहे, पूर्ण शिक्षक भरती झालेली नाही आहे, आणि जे तासिका बेसिसवरती काम करतात ते यांना व्यवस्थित शिकवू शकत नाहीत अशी अवस्था आहे. आणि या अवस्थेमध्ये हॉस्टेलच्या जर काही समस्या बघितल्या तर म्हणजे अगदी टॉयलेट्सना दरवाजे नाहीत, बाथरूम्सना दरवाजे नाहीत, तिथं पाणी नसतं, 4-4 दिवस पाणी नसतं, मग हे असेच कॉलेजला जातात. म्हणजे एवढी वाईट परिस्थिती आहे या विद्यार्थ्यांवर, तरीही कोणाचंही त्यांच्याकडे लक्ष जात नाही. त्यामुळं आज आपण हा मोर्चा काढला आणि आपण आता जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की 7 दिवसाच्या आत आपलं जे हे प्रतिनिधी मंडळ आहे ते जिल्हाधिकारी साहेबांसोबत एक बैठक घेऊ आणि कॉलेज प्रशासनालाही बोलू आणि काय ते आपण याच्यावर मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.